गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शनिवारी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी माडखोल येथील प्रतिशिर्डीच्या मंदिरातील साई पालखीचे आगमन झाले होते। पादुका पूजनानंतर रविवारी सकाळी श्रींची पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर स्वतः पालखीचे भोई बनले होते। पायी चालत ते पालखीसह रवाना झाले। मंत्री केसरकर यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे माडखोल येथील साईंची पालखी दाखल झाली होती। गुरुपौर्णिमेला केसरकरांनी साईंच्या पादुकांची विधिवत पूजा केली। शनिवारी सायंकाळी पाद्यपूजा करण्यात आली। रविवारी सकाळी श्रींची पालखी माडखोलच्या दिशेने रवाना झाली। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे यामध्ये पायी चालत सहभागी झाले। यावेळी सुधीर धुमे, अशोक दळवी, नंदू शिरोडकर, प्रतीक बांदेकर, जोसेफ आलमेडा आदींसह साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।